चोरस गोंडे का इतले दिवस झाले मी गेला की विषय सांगितला ना नवे कोण गतो अयो मारायती है विषय तुगल कन्ना काही पडली वे तू लेक्किल म्हणके कसने नागो सैबिनी सुडवेरी मिगल ಮತ್ತೆ वाईटदಲ್ಲ आणि जीव खाऊ नको गो तका छाम कहीं यानाशी घरा भितरी बसिली तू आईली म्हणून ಹೊಳೆ मन फोर्स कोण पेटेले हंग इलरी थँक यू उल्लकवे तुवे हे विषय तुगल कन्ना काही पडले मळरी बदवे है आतितले ते कीर्तन आणि स्टाईल राणी पल्लवी तुगल ಬಗ್ಗೆ ನಕ್ನತಿಲ್ ಪ್ರಸಂಗತಸಿಲಿಂತಿ ಅಮ್ಗಲ್ ಗೊಂಡ್ಯಕ್ಕ ತಸಲ್ ನೈ ಮುಣ ಹಾತಂಗಲಗಿ ವಾದ ಕೆಲ್ಲೆ ತಂಕ ದಬಾಯಿಸುನ್ ಜೋರ್ ಕೆಲ್ಲೆ ತೂ ಪಳಲ ರಶ್ ಉಲೈ ತನವೆ ವಯ್ಯಬ ಕಿತ್ಲೆ ಮಳರಿ ತು ಮಿಗಲ್ ಪಶೆ ಹೋಡಿನವೆ ಮಿಗಲ ಗೊಡ್ಡ ಸಿಗ್ದಕ್ಕೆ ನಶಿಯಸ್ತವೆ अमणी दायदला तुगल पाय धरतुगो अशकस कसे की उल्लन मिगल ಮತ್ತೆ वाईट कोण नगो सैबिनी मिगल कसने चूकी नागो तुम्ही गेला निमगुत पशी सीधा वचुनु तुगल अनम लग निमगी तुगल अनम नहीं दलरी पैरी मिगल आननी अम्म सेरन मगजु इशी मर्तसिलिन कितकी गो अयो गोंडेका तू कसन मन मग गोत नामे सैबिनी अशी कुशाल केलेल गो ते कीर्तनका कनी स्टाईल राणी पल्लवी असपळे तिक सम्म बळी सोडायला हावे गोतसवे हा कीर्तन म्हणती आमगेल क्लासाची ती तुगला कसन मळी गो तू कोणाकी लव करतस के कोणाकी मागशी पडल्या के तुक तो लेटर बरेतस के गिफ्ट दितस के तुगला आननी अम्म तुक तका हरडिकोन दितात खै मगिरी तुक स्कूल सोडयतात के तका तू आज स्कूला येणी के एक दोन नाही गो हाव सम्म दबाई सिलपळे आमगेल गोंडे कसा म्हणून आमको गोतस ती आमगेल ಒಟ್ಟು ಯೋಚೆ ವಚ್ಚೆ ಕಸನಸ್ಲರ್ ಮಿಗೆಲ ಸಂತ ತಿಕ್ಕ ತುಂಗೇಲ್ ಮಣಿಕೆ ಲವ್ ಅನೇಕ ಮನ್ ಗಾಸಿಪ್ ಕೊಚ್ಚೆ ಕಾಮ್ ನೈ ತಿಕ್ಕ वज्जेचेर भारी इंटरेस्ट अस मुकारी होड डॉक्टर की इंजिनियर की कसे की दाव कमण असती तुमगेल म्हणके नाही म्हण समाज ओर केले ती स्टाईल राणी पल्लवी मिगेल अम्मने हे प्रसंगिले म्हणतस को मक ती पळले पळया अंग उच्ची दिल तितले कोप येत गो गोंडेका मिगेल नाव दवर घेतले गो वचून वचून हा ती दवर घेतील नाही तिगेल आना मन दवरलेले हो हो विषय इतली पुरा प्रचार घेतला गो मारायती अमणी तू पणी माक नमगत नाही गो तसल कसने काम कर नाही गो तुमगे लोट्टू स्कूला वत्ता तुमगे लोट्टू येत नाही गो आणि ते कोण किती म्हण माक गोत ना गो कोणाल की भाई रन मानस ಹೊಳೆ मन मग बरवस दिला गो हा ते कसं म्हण दोर्न काढता म्हणू दलारी मारायती मग भारी भयंकर तू गो अमणी तू एकली मिगल असले मळरी माक धैर्य गो तू भिऊ नग गोंडेका तू कितली चांगली म्हण मग गोतस गो हा तुगेले पार्टी काली अनम नम्मला गुलैतना पूरा ऐकून घेतल्या गो गम्मत सांगतो पळे काली अम्मा मक्कनी अन्नुक होमवर्क करत असेल गो अन मैली गायना हंग्यो गुटा विषयू चरಡು अंकोल्ची नक्का म्हणली नुता अपेले दलरी हावे तकड कांदी नासिली चरಡು अंकोल्ची नक्का मळपळे तद मक जोर इंटरेस्ट आइल गो तद्वेरी ही अनम बायरी अम्मा कಪ್ಪನು वडान कन्नडन सांगतस गो कसन विषय म्हणू पूरा ऐकल गो मग कसन कन्नडी आनवे मारायती तिक्केक बुद्धिना पूरा विषय कळले आणि प्रकाश म्हणू ऐकताना मग एक पिक्चर डोळे मुख राहील गो एक मनुष्य डोळे मुख राहील तोच दिसता मग मगेल मन सांगता असिले दलरी आमगेल ಹೊಳೆಂ ಕೆದ್ನಾय सांगत पळे कोणाले वैर अपदान गलकदलरी आमक करेक्ट गोतस का नतलरी आम्ही संचनज्ज म्हणू तशीदान तो कोण म्हण हाव तुक सांगता ना गो वचून साक्षी वेरे हाव कलेक्ट केला गो मारती हे एग्जाम टेन्शन अंत ते खई दवरला म्हणजे विसरून गेला गो आज सध्याक ते साइड दवरता थोडे दिवस तो तडसून घेतयत्वे मागी ते साक्षी सोद्धून हाव ಹೊಳೆ मला दित्त गो मारती चढ आता त्याच्या ಬಗ್ಗೆ गमन दिल मळरी मिगेल हंग वज्जित पूर्ती भुई भीतर वत्त गो मारती कडेर गोतस नवे आम्हाला पेट्ट खाऊचे एक 4 दिवस तडसून घे कडेरी तो होई म्हणाव लेखला होई की नाही की गोत ना दलरी साक्षी तो कलेक्ट कोण घेतला गो होई वे अमणी तितले पुरा मग सहाय करतस मस्त थँक्स गो मस्त थँक्स हे सांगू
पण हंगा का मुक्सुट नाही तू मक्के प्रॉमिस कर का प्रॉमिस वे कसम प्रॉमिस को कसंदलरी हाव करता ಮಿಗೆ ಕೊರ್ಚ ಸಾಧ್ಯಸಿಲ್ತು ನಿಮ್ಗಿತ್ ಮೊಡ್ಲಕ್ಲ ಹಾವೆ तुगल हतन ताऊच सिले निमगुच को आणि कसने नाही गो गंड्याका तुगल